ठाण्यात माझा धंदा आणि थंयसर मी ते 2-3 म्हशी माझ्याकडे आणि त्या म्हशींमुळे मी दूध हाडून घालता. माझे गेल्या वर्सा म्हाका बरें रेट मेळ्ळी म्हणून आमी दुधाक थंय येताले. गोवा रेडीन सुद्दां म्हाका सांगलें की तुका रेट बरो मेळटा तेन्ना तूं वयर जा. त्या जाऱ्या पासून 2 वर्सां तर तेंची डेरी बरी चल्ली आनी ह्याच वर्साक दूध पाड तेंचे जावं लागलें. परत कॅन जावं लागलें. लोक आमकां मारूंक येतात. कित्याक लागून तर दूध पाड जाता तुमचें इतकी वर्सां बरी चल्लें ना तुमी कितें खावंक सोदतात काय काय अशें म्हणटा आसतना एक दीस आमी जेन्ना हांगासून सुपयेन गेलो तेन्ना तो चॅक करपाक गेलो तेन्ना सांगलें तुका तूं चॅक करता हें बरोबर आहा काय म्हणून. तेन्ना हें बरोबर आहा म्हणून सांगलें तेणी. बरोबर आहा जाल्यार तेन्ना आमी ताका एक तेंची पोते काडून जोखूंक लायले. त्या पोत्याक सुद्दां 4 किलो कमी मेळ्ळा. म्हणजे तेंची कंपनीची मिस्टेक काय ती मी सांगूंक शकना. 4 किलो कमी पोत्याक सुद्दां. तर लोक सुद्दां म्हाका हें करूंक लागले कित्याक 4 किलो कमी म्हटल्यार आमचे पयशे कितके गेले 1-2 लिटराचे गेले. अशें जर लुकसाणी सदां लुकसाणी जावंक लागली जर जाय जाल्यार लोकां कडसून आमी ती दोरी चलोवंक शकतले काय ना तेच्या वरसून आमकां पेच पडला आयज आमकां मार खावचो पडटा. म्हणून मी म्हटलां की पर्येकार साहेबान जर ही डेरी हाडल्या गोंयांत बरी म्हणून की आतां आमकां आत्महत्या करच्या खातीर काय ही बरी चलोवच्या खातीर ही म्हाका कांय कळना. म्हाका इतकेंच सांगपाचें आहा की आमी आतां कितें करपाचें. गोवा डेरीन आमकां थंयसून आमी तेंच्यांनी सुद्दां सांगलें बरें रेट मेळटा तुमी थंय चलात आमकां तेंच्या कडेन जावपाक सुद्दां आतां आमकां लज दिसता. परंतु गेले जर जायत ते परिस्थिती म्हणून आमकां तरी सुद्दां अभिमान दिसता आमकां सुद्दां. तेजे फाटी आमी कितें करचें हें आमकां समजना तेन्ना तुमी आमकां हेजेर काय तो आमकां निर्णय दिवचो. इतलेंच म्हाजें सांगणें. नाही ते आता फटता बी नको आणि ते अल्कोहोल घालून चेक करतात आणि लोकांचं दूध बाद म्हणून देतात. हय दूध कितकें पाणी कशें आहा तें बघा आनी चॅक करून तेंकां चॅक करूंक लाय. आणि ते प्रत्येकाक दूध घेऊन जाऊन परत वाटून द्या म्हणतात. केमिकल चेक करतात ते आणि तेंचे केमिकल केमिकल आणि एक प्रत्येक मेंबर असं सांगता की चेक केल्यानंतर दूध बाद म्हणतात आणि चेक केलं परत चेक केल्यावर दूध बरं म्हणतात. हे चालू आहे काय मी वाघेरी डेअरी आम्ही बारीकशी चालवतो. तिथे चालवित असताना काय झालं डोंगुल्ली गुळाली ह्या लोक म्हणजे दूध घेऊन येतात 1 लिटर 2 लिटर आणि ते प्रत्येक टायमाक नवीन ऑफिसर येतोय आणि तो चेक करतोय आणि 2 वर्ष व्यवस्थित चालवलं आणि आत्ता जे चालवतात त्या टायमाला नवीन ऑफिसर येतो आणि ते अल्कोहोल टेस्ट म्हणून काय करतोय CPN येतो. CPNला लोक धावून गेले कारण त्या टायमाला एकट्यानं त्यानं चेकिंग केल्याबरोबर दुसरं परत तेच दूध चेक केल्यावर बरं दूध म्हटले आणि प्रत्येक टायम असं करून 2-2 केनं त्यांनी पाड करतात. ते आता आम्ही चालवणाऱ्यांना कसं भरून देऊपाचं ते शेतकरी आमच्यावर मारा येत आहेत आणि त्या कारणानं आम्ही आता काय म्हणून जगायचं आणि त्यांनी ते सुमूलवाले केअर करत नाही. प्रत्येक ठिकाणला फोन केला तर फोन उचलत नाहीत आणि प्रत्येक इश्यू केलं की ते CPNकडे आले CPN नसतोय आणि ते फीडमध्ये सुद्धा त्यांचा फॉल्ट आहे. दुधात फॉल्ट आहे. दूध त्यांनी घेतात आणि सगळ्यांचं मिळून मिक्स करून दिल्याबरोबर एका गाईचं दूध बाद म्हणून त्यांनी दूध सगळं बाद करतात. एवढा इश्यू आहे तो आणि त्यांनी सर्व व्यवस्थित करावं आणि पहिला फॅट जे देत होते ते आता फॅट लोकांना देत नाहीत कारण आम्ही कमिशन बेसिसवर नाही फक्त आमचा बचत गट म्हणून त्याच्यामुळे आम्ही चालवत होतो. आता ह्या लोकांनी काय करावं हे आमचा विषय आहे. दिवसाला किती दूध तुम्ही आमचं पहिला स्टार्टिंग 600 लिटरपर्यंत होतं सर. 600 झाल्याबरोबर आता 150ला आलं. कालसुद्धा 7 लोक गेले. आजसुद्धा 3 गेले. असं चालू आहे आणि ते गोवा डेअरीत गेले की दूध बरं म्हणतात. ह्याचं आम्हाला जरा हे पाहिजे रिजन नाहीतर गोवा डेअरीनं आमचं दूध घ्यावं. मग आता ह्यांनी काय करून आम्हाला दाखवावं ते करावं नाही तर कंटिन्यू चालू करावं व्यवस्थित आपलं अल्कोहोल टेस्टिंग करावं आणि दूध आमच्या लोकांना 70चं दूध पाड म्हणून जर त्यांनी नाव ठेवतात तर त्यांनी त्याचं हे आम्हाला रिपोर्ट द्यावं आणि कधी डॉक्टर येत नाही कधी काय नाही आणि इश्यू करत नाहीत ते व्यवस्थित आणि त्यांनी फोन घेत नाही कारण ते बाहेरचे असल्याकारणे आम्ही काय बोलू शकत नाही. आणि तिथं जर इको डेअरीमध्ये गेलो तर तिथं तो सर मोठा दादागिरी करून बोलतोय की तुम जाओ गेट से बाहेर निकलो म्हणतो. ह्याच्यासाठी तुम्ही त्याचे काय ते हे करावं. मग आता आम्ही जायचं कुठे. असं लोक सुद्धा गेलेत इको डेअरीमध्ये जाऊन आलेत मीटिंगला जाऊन आलेत CPNच्या गाडीतनं जाऊन आलेत इथं 15 वेळा आलेत आणि इथं प्रत्येक टायमाला येऊन आम्ही दूध न्यायला लागलो तर त्या म्हशीबरोबरने गवत कवा घालायचं त्यांच्यावर कवा राहायचं आणि दूध कवा आम्ही काढायचं आणि ह्यांच्याबरोबर जर हे नाटक करत राहिलो तर आम्ही कुठं म्हणून जगायचं. प्रत्येक आता दिवसाला म्हणजे 35-37 लिटरचं केन असतं किंवा 35चं असतं. प्रत्येक ठिकाणी 2-2 केनं त्यांनी बाद करून पाठवून देतात. टोटल आमचं 700-800 लिटर दूध मार्केट व्हॅल्यू त्यांनी 41 रुपये दर देतात किंवा 26 रुपये देतात गाईच्या दुधाला. त्याच्या अतिरिक्त आणि वर नाही त्यांचं 26-27 पहिला 32-34 दिलं आणि 57 पण दिलं. आत्ता त्यांनी 40 रुपयाच्या वर चढत नाही 41-42 ते लोकांचा इश्यू आहे आणि प्रत्येक टायमाला त्यांनी दुधाचा फॉल्ट काढतात. हेच आम्हाला काय कळत नाही. आमच्या गाई बाद काय म्हशी बाद हे त्यांनी सांगावं. इशू ये है कि एल्कोहल होता है. एल्कोहल एक टेस्ट होता है जो दूध में किया जाता है. 2 ml दूध लेते हैं 2 ml एल्कोहल लेते हैं. वो अगर प्रॉपर डिस्क में लेते हैं और कट जैसा नहीं होता है वो सही दूध है और कट जैसा होता है
तो उसमें कुछ प्रॉब्लम है, मे बी कि जानवर का कुछ खिलाई में कुछ प्रॉब्लम है, मिनरल बैलेंसिंग में कुछ प्रॉब्लम है, इस कारण से होता है। नहीं सर, ऐसा नहीं है, ये प्रिवेंटिव मेंटेनेंस के लिए होता है और ये कभी भी हो सकता है। ऐसा नहीं है कि वो पहले नहीं हुआ तो आगे नहीं होगा, कभी भी। ये अगर पुराना दूध भी आया, लेट लपेट आया, तो भी ये प्रॉब्लम हो सकता है। 2 ml दूध लिया सर पीपेट से और 2 ml एल्कोहल लिया, उसको एक प्रॉपर डिस्क में लेते हैं और मिलाते हैं। अगर वो प्रॉपर है, सही है, दूध है, तो वो फटेगा नहीं, और अगर कर्ड जैसा होता है तो वो रिजेक्ट होता है। अभी कर रहे हैं सर, अभी इसका टेस्टिंग चालू है सर। चलिए, सब जगह पे चालू है। रूटीन चेकिंग हम हर जगह करते हैं।